प्रेज द लॉर्ड. भगवान कुसाची कृपेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बाप्पाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. समेच्या बुडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भस्थ जाली. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मय आम्हा आपणे खाती विनंती कर आता आणि आमच्या आपले सुमियाची साकन तुझ्या सप्तपद्माने म्हणजे त्यांचं नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवान मरिये देवाचे मग आमचा विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या कळारा आमेन. आणि देवाचं पूत मनीस झालं आणि आमच्या मध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवान मरिये देवाचे मग आमचा विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या कळारा आमेन. भगवंती देवाचे मय आम्हा पासत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्यात आम्ही पावसांच्या करते माग्या येसू बरी खबर दिली भगवान बरी खबर दिली तुझ्या पुतान झाला त्याच्या कष्टाने महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक सर्वथा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी जसा आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी जसा आता आणि सदा सर्वथा आमेन. विश्वदी तांका प्रकाशांचे पंखोदी समाधानांचे विषय घेऊन देत. आमेन. सत्मंता देवा सर्वपद वेदारा बाप्पा सर्गानी विचारणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याचे क्लास पुत्र आमच्या गर्भी संभाळलो जीवानी मेल्यांची मुसबी करून येतलो सत्मान पवित्र मी आकतली पैसा पे भक्तांचा एकदा पक्षांचे मुक्ताने पुढे जीवन पाहून ससनाचे जीवित आमेन. आमचे बाप्पा श्रीगिंच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राजम काय तुझी कुठली सरगार जातात तशी संसारान जाऊ वरले सुमी तुझे संगत आश्रया मित्रातून सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. नमान मरे कृपेन वरले सुमी तुझे संगत आश्रया मित्रातून सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. नमान मरे कृपेन वरले सुमी तुझे संगत आश्रया मित्रातून सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक एक गडीभर आमच्या दोळ्या आम्ही दांक्या आईच्या ह्या दिसापासून आमच्या सम्याक आम्ही अर्घां दिव्या तो आमचो राय आमचो समी आमकां सदांच राखून वरचो धनी त्या आमच्या रायाक आमी अर्घां दिवया वाखाणया स्तुती करया. प्रत्येक रितीन ताणें आमकां आज हांगासर सांगाता आपण हाडला हो वेळ ताच्या सांगाता करसूंक ताणें आमकां
सांगाताक घेऊन हाडला. रात्रीची सुशेगात न्हीद दिल्या आनी दिसासो ताणें आमकां जगोवन ताचे सांगाता ताचें नांव आमी हरसून ताणें आमकां भाग्य फावो केलां. ते आमच्या जेजूक आमच्या सुमयाक आमी वडातळ्यान स्तुती करया. ताच्या नांवाची मात्र आमी स्तुती करया. ते आमच्या रसनाराची आमी स्तुती करया. ते आमच्या बुजवणदाराची आमी स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. अर्गान तुका बापा, हुलाब तुका बापा, महिमा तुका बापा, स्तुती तुका बापा, नमान तुका बापा, अर्गान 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 तुका बापा, अरदान तुका बापा, अरदान तुका बापा, जय जय तुका बापा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. अर्गान तुका जेजू, अर्गान तुका जेजू, ओगळाक तुका जेजू, ओगळाक तुका जेजू, महिमा तुका जेजू, स्तुती तुका जेजू, नमान तुका जेजू. हालेलुया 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 हालेलुया. पवित्रत्म्या ये पवित्रत्म्या ये पवित्रत्म्या देव वयत जोत्म्या तुका जावं स्तुती, तुका जावं वर्ग, तुका जावं वंदन. हालेलुया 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 हालेलुया. सगळ्यांची आमची मना तुझ्या पवित्रत्म्यान भर, तुझ्या पवित्र सत्तेन भर. हांगासर तू ये पवित्रत्म्या, ये पवित्रत्म्या. देव वय तुझो आत्मो, देव वय तुझो आत्मो. हालेलुया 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 जेजू मुजराया, जेजू मुजराया, जेजू सर्वंतरा, जेजू सर्वंतरा. तू आमचं शिकवण कर, आमकां तू वाट दाखोवन वरचो आमचो बरो बोल. ये जेजू आयच्या दिसा तू आमच्या संगत राव जेजू, आमच्या संगत तू रावून आमकां तू वाट दाखय जेजू, आमकां तू शिकय जेजू. तुमचे मेट सारखे, तुमचे मेट सारखे न्ही म्हणलें कळीत करे जेजू. जेजू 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 ये पवित्रत्म्या, ये पवित्रत्म्या आमच्या बुजवणदारा, आमच्या शिकवणदारा, आमकां वाट वळ दाखोवच्या आमच्या सर्वस्व तुका आमी अर्गां दिता. हालेलुया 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 हालेलुया. आयची सूट तुका आमी समर्पण, आयचो सगळो दीस तुका आमी समर्पण करता. आज आमकां सगळ्या दिसा तू आमकां राखून दवर, आमकां सांबाळून दवर. आमकां तुज्या वाटेन, आमकां तुज्या मोगान भरून जिवोंक आमकां तू दितय. हालेलुया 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 हालेलुया. स्तुती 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 स्तुती. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Jesus. hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, Psalm hallelujah. 147, Psalm 147 verse 3. पापसाली काळजां तो बरी करता आणि तांचे गाय तो बांधता. पापसाली काळजां तो बरी करता आणि तांचे गाय तो बांधता. एक बरो गवळी जशे हरी एका गावांगावांनी वचून ताणे पिडा सर्वांची पिडा गुण केली. आज तो आमचो सोमी आमची पापसाली काळजां बरी करच्याक आमचे पासून तो रडता, कणवळटा. ताची भुरगीं आमी
दुकानी असां तर तो म्हणटा हांव तुजें वापसारलें काळीज बरें करता. जें कितें दूख आसा तें म्हज्या कडेन सांग. म्हजे कडेन तूं उपसून दी. म्हाका तूं सांग, हांव तें आपोवतां. हांव तें गूण करतां. त्या बऱ्या गवळ्याक आमच्यो गरजो आमी समर्पण दिता आसतना आमच्या कुटुंबाक, आमच्या समाजान, आमच्या फिरगजेन हर एकल्या पासून आमी मागया. हो आईन वेळ आमी त्या समेस्त भावंडां पासून मागया जी कोणाची काळजां आज कापसारल्यात, ज्या कोणाच्या काळजांत घाय आसात, दूख आसा, निरासपण आसा, असमाधान आसा, ते आमी आमच्या सुमयाक समर्पण दिवया. आणि सांगात आमी म्हणया, ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या हाती मोगाच्या पुताची, आमच्या सगळ्यांच्या सुंदर जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या भटकांच्या आणि सगळ्या संसाराच्या भटकांच्या परिपूर्णापासून पहिल्या कणात आम्ही मागया. आमच्या घरापासून, आमच्या घरांत असच्या हर एकल्यापासून, आमच्या कुटुंबापासून, आमच्या कुटुंबातल्या हर एका संध्यापासून, आवय बापय, भाऊ बहिणी, अंकल आंटी, भुरगीं, काजिन्स, आमची शेजारची हर एकल्यापासून आम्ही मागया. जेजूचो आशीर्वाद आमच्या घराचेर, आमच्या कुटुंबाचेर, आमच्या कुटुंबांत वस्ती करच्या हर एकल्यांचेर, आमच्या शेजाऱ्याचेर देऊन येऊन दी. आमच्या कामाचेर आशीर्वाद देऊन येऊन दी. आम्ही हातींगलच्या हातांत हर एक योजना जेजूचो आशीर्वाद देऊन येऊन दी म्हणून मागया. जे कितें आमचे योजना आसा ते आमी जेजूक समर्पण दिवया. आमचे काम आमी जेजूक समर्पण दिवया. त्या कामाचेर जेजूचो आशीर्वाद आमी मागया. आमी चलोवनीची वाट आमी जेजूक समर्पण दिवया. आमी काम करची सुवात आमी जेजूक समर्पण दिवया. ते हर एका वस्तूंचेर जेजूचो आशीर्वाद मागया. वा आमी वापरच्या हर एका वस्तूंचेर जेजूचो आशीर्वाद देऊन येऊन दे म्हणून मागया. आणि हे आता उतर 3 पावटी रिपीट करया. Deuteronomy 28 verse 8 तुझ्या कोठाराचेर आणि तुवे हाती घेतल्या सर कामाचेर सर्वेस्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशात तो तुझेर आशीर्वाद घालतलो. Deuteronomy 28 verse 8 तुझ्या कोठाराचेर आणि तुवे हाती घेतल्या सर कामाचेर सर्वेस्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशांत तो तुझेर आशीर्वाद घालतलो. Deuteronomy 28 verse 8 तुझ्या कोठाराचेर आणि तुवे हाती घेतल्या सर कामाचेर सर्वेस्वर आपलो आशीर्वाद घालतलो. सर्वेस्वर तुझो देव तुका दिता त्या देशांत तो तुझेर आशीर्वाद घालतलो. शिकयात जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत करे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरीफात
आमच्या आणि सगळ्या संसाराची काकत कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा तुका ससनाच्या बाप्पा तुका बेटयता मगच्या ती मगच्या पुताच्या पुताची सगळ्या तुमची आणि सुनन सुरंदरा जेजू जेजू ख्रिस्ताची पुढे तत्वान जगत देखून आणि आमच्या देखून भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपणा पुस्तक त्या कणात आम्ही मागया गो बैलामध्ये असच्या ह्या संबंधापासून जेजू ख्रिस्त साक्षीदार जाऊन गो बैलांक त्याने पोतीन जाऊन आशीर्वादित केले आणि कुटाम वाडाशी केले. ह्या आईच्या ह्या काळात गो बैलामध्ये संबंध बरो ना, झगडी जातात, निराशपण असा, अनैतिक संबंध असा, दुबाव असा, हे आम्ही जेजूक समर्पण देऊन मागया. तर जेजूचा आशीर्वाद गो बैलांचे देऊन येऊन दे, ते कुटाम वाढून येऊन दे आणि परत आणि एक वटन माया मगान जियो त्याने दिलेल्या त्या बसवण्या प्रकार जियो जेजूची कृपा त्या हरी एकल्यांचेर आम्ही मागया प्रत्येक रीतीन कुटुंबान जांक पुरो आज मना भेद असा, असमाधान असा, भुरग्यांमध्ये वडिलांमध्ये आवय बापाईमध्ये मना भेद असा, भाऊ बहिण्यामध्ये मना भेद असा, झगडे असा, मोग ना, अशांती भरून गेल्या. जेजूची आम्ही कृपा मागया. जे किती कुटुंब जिवितान प्रॉब्लेम्स असा ते जेजूक समर्पण देऊन मागया. फायनान्शियल प्रॉब्लेम जेजूक समर्पण दिवया. कुटुंबात अडकळी असा जेजू समर्पण देऊन मागया. ते घराण्यात समाधान ना कोणे काले केला म्हणून चिंतात ते आम्ही जेजूक समर्पण देऊन मागया. जेजून दिल्ली ती सुरुवात जेजू खंडित आशीर्वादाने भरतेलो म्हणले आम्ही भर बसून त्याच्याकडे मागया. कोणेकांच नवे घराचे काम हाती घेतला थंयसर कितले घुसफोट गोंधळ जाऊन ते घर अर्ध्यार उरला, पैसे नसताना जावं पुरो, डॉक्युमेंट्स नसताना जावं पुरो. जेजूची कृपा मागया. ते घर परत्यान उभारून दी आणि कंप्लीट जाऊन देऊन मागया. कोणी नवे बिझनेस गेला त्या बिझनेसचे जेजूचा आशीर्वाद मागया. त्या बिझनेसान तर लॉस झाला, गल्ले पैसे इन्व्हेस्ट केले पैसे लॉस झाल्यात. जेजूची कृपा आम्ही मागया. थंयसर जेजूची दैविक सकत वाढत येऊन दे म्हणून मागया. कोणी स्कॅम केला, स्कॅमर कोणी बली झाल्यात, आज तांचे हरी एकले बँक बॅलन्स लुटून गेला. जेजूकडे आम्ही मागया. ते जेजूची उतर आम्ही नियाळ्या आणि हे उतर रिपीट करूया. जॉन 14:1 तुम्ही कळवळचिनी देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचिनी देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. जॉन 14:1 तुम्ही कळवळचिनी देवाचेर विश्वास दवरा, मुजेरी विश्वास दवरा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या काकड कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामरीपात आमच्या सगळ्या संसाराची काकड कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची सशनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्याची मोगाच्या पुताची आमच्या कन्या आणि सगंदरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देपण आमच्या आमच्या पटकांच्या आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराच्या संसाराच्या पटकांच्या परिपणापासून ह्या तिसऱ्या कणांत आम्ही प्रत्येक रीतीन आम्ही मागे आमच्या भुरग्यांक बसत आमच्या हात आमी उबारया आमची भुरग्यांक बसत आमी मागता आसतना हेरांच्या भुरग्यांक बसत आमी मागया आमच्या कुटुंबांत भुरगीं आसत जाल्यार आमकां कळीत आसल्या हर एका भुरग्यांक आमी आतां उडासाक हाडया आज ते एग्जामाची तयारी करतात जावं पुरो एग्जाम बरयतात एग्जाम जावंक पुरो पयसल्या गांवांत ती आसात एकसरी आसात हॉस्टेलांनी आसात तांचे जिवीत कसलें आसा म्हणलें भिरांत गावचें जावंक पुरो आज आवय बापायच्या काळजांत आसा जेजूक आमी समर्पण दिवया त्या सर भुरग्यांक जाणवायचो आत्मो तांचे वयर देंवून येवं दी बुद्धीचो आनी समजणेचो आत्मो सारकी वाट तांकां कळीत करचो आत्मो त्या भुरग्यांचे देंवून येवं दी ह्या भुरग्यांक जेजू वाट दाखोवन दी तांणी शिकिल्लें शिकप तांच्या मतींत उरोवन दी बरें करून शिकोवन बरें भुरगीं जावन हेरांक रेस्पेक्ट दिवची भुरगीं जावन वाडून येवं दी म्हणून मागया ह्या भुरग्यांचे दैवीक काकुळट देंवून येवं दी जेजूचो मोग तांच्या काळजान भरून येवं दी जेजूच्या हर एका विशान तांचे काळीज मोगान भरून दी मिसाक वचूंक इगर्जीच्या हर एका कामांनी जेजूची सेवा करूंक जेजू तांकां कृपा दिवं दी प्रत्येक रितीन वायट वाटेक तांणी वचनाशें तांच्या हर एका वाटांनी हर एका मेटांनी जेजू तांकां राखून व्हरून दी वायट वाटेक संपडलेले हर एका भुरग्यांक बसत आमी मागया नेणारपणी सुकोवन पडल्या भुरग्यांक बसत आमी मागया निवासणां बसत आमी मागया आज तांचे शिकप तांणी जोडलां आज तांकां बरें काम मेळटें ना सोदून आसात कामाच्या सोदनेर ती सोदून तोकोन गेल्यात निराशपण तांकां तांच्या जिवितांत आयलां एकसुरपण सुसायडाची चिंतना युवजनाक आमी जेजूक समर्पण दिवया तांकां बरें काम तांणी शिकिल्लें शिकपा वयर कसलें ती काम सोदता त्या काम तांकां मेळोवंक जेजूची कृपा आमी मागया पण इंटरव्यू घेतात सर थंयसर जेजूचें हाजरपण आमी मागया सर भुरग्यांची युवजनां बसत आमी मागया संवसारभर जेजूची राजाची बरी खबर परगट करून जेजू तांकां आयतें करून दी म्हूण मागया पवित्रात्म्याची सकत तांचेर वळोन येवं दी पवित्रात्म्याच्या सक्तेन ती भरून दी दैवीक मोगान ती वागोवन दी कोणाची इश्टागत करी जाय म्हणलें तांकां कळीत जावं दी खंयसर ती नव्या कामां जॉयन जाल्यात थंयसर माया मोगान तांणी बरें करून काम करून कृपा जेजू तांकां दिवं दी हर एका संगतींनी जेजूक अर्गां दिवची भुरगीं जावं दीत कसली पिडाशिडा तांकां येना जावं दी मागया प्रत्येक रितीन ऑटिस्टीक हायपर एक्टीव भुरग्यांक बसत तांची जतन घेवचें त्या आवय बापाय बसत आमी मागया ह्या भुरग्यांक जेजू राखून व्हरून दी सांबाळून दी म्हणून मागया आनी हें आतां उतर आमी रिपीट करया
सेकंड थेसलोनिकार 3 वर्ष 3 कोण सदांच विश्वासी तो तुमका बोल दितलो आणि खोट्याच्या हातांचा पांडुशी तुमका राखतलो. सेकंड थेसलोनी 3 वर्ष 3 कोण सदांच विश्वासी तो तुमका बोल दितलो आणि खोट्याच्या हातांचा पांडुशी तुमका राखतलो. सेकंड थेसलोनी 3 वर्ष 3 कोण सदांच विश्वासी तो तुमका बोल दितलो आणि खोट्याच्या हातांचा पांडुशी तुमका राखतलो. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात जिसच्या कठीण कष्टांच्या आकाशावा मारिफात कृष्णाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या पुत्राच्या आमच्या सम्यान संगार जेसू ख्रिस्ताचे कोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या या सौत्या कारणात आम्ही मागण्या हरी एका पिढीस भाव बहिण्यापासून आस्पत्रांनी आज ऍडमिट जाऊन सांगला मरणाचे तणीर असतात व्हेंटिलेटर असतात ICU असतात NICU असतात डॉक्टरांनी होप सांडला पण आमचा गर्व आमच्या सम्याचेर असा त्या आमच्या सम्याकडे आम्ही त्यांच्यापासून मागया परत एकटीच मी तांकां नव्या जिवान भरून दी तांच्या कुडींत असली ती पिडा ना पयस जाऊन दी तांकां बरें करून दी खंयसर पिडा आसा थंयसर जेजूची ती अमोलीक रगत शेणवून ते कंप्लीट रितीन ती पिडा गुण जावन दी म्हूण मागया कॅन्सरांत वळवळचे आसता बार भाव भयणी आमकां कळीत आसात तांच्या पासून आमी मागया तांची बिरमत सम्या जेजू कडेन आमी मागया तांची काकुळट कर जेजू तांची तूं बिरमत पाव जेजू तांची ती कॅन्सर पिडा कंप्लीट रितीन तूं गुण कर जेजू फर्स्ट स्टेज जावंक पुरो लास्ट स्टेज कॅन्सर जेजूचो आशीर्वाद आधार कृपा मागया थंयच जेजूच्या आमली रगत वाळून येवं दी आज कुटुंबांनी भुरगीं आसात घडी घडी शीक पडटात तांच्या पासून आमी मागया वडिलां आसात आई बापूय आसात एक सोनी आसात BP डायबिटिक्स आर्थरायटिस गंठी गंठी दुख गँग्रीन जाला कोणाक प्रत्येक रितीन मागया ती दुख सोसून व्हरूंक कश्ट जातात जेजूची कृपा थंयसर वाळून येवं दी जेजूचे आमोलीक रगत त्या गायाचेर पडून गायतो जेजूच्या पवित्र नांवान गुण जावं दी म्हूण मागया कोणाकी थायरॉइड प्रॉब्लेम आसा केस जडतात दोळ्यांची दिश्ट उणें जाल्या कान आयकनात तकली फडाफड मायग्रेन गाल ब्लॅडर स्टोन किडनी स्टोन सर्जरी करी म्हणा हार्ट होल आसा म्हणल्यार हार्टाची सर्जरी जायची म्हळ्यार ते जेजू कडेन मागया बिरमत तूं पाव जेजू तांची तुका साध्य म्हणलें कसलेंच ना जेजू तुजी खुशी होई तर ती तांकां पिडा सोसून व्हरूंक जाय अशी कृपा तशीच ती पिडा संपूर्ण रितीन तुज्या नांवान गुण जावं दी जेजू म्हूण मागता आमी
मागया कोणी भुरग्याच्या देण्या बसत मागतात तांचे बसत आमी मागया तांचो गर्भ जिजो आपणून दी जे कितें उणेपण आसा तांच्या कुडीन जेजूच्या पवित्र नांवान संपूर्ण रितीन सारकें जावन दिवन मागया साबार भाव भयणी आज आश्रमांनी आसात पिड्यांनी आसात तांची जतन घेवच्या ते आज नर्सां बसत सिस्टरां बसत आमी मागया लायकां बसत आमी मागया तांकां पिड्या शिड्या येताना तांकां गरज आसची कुमक फायनान्शियल कुमक तांकां लाबोवन दिवन मागया आमची हर एक कुडींतली पिडा जेजूच्या कुर्सा म्हणान आमी अर्पिया जेजू जावन आसा उजवाड ह्या काळोखाच्या अंधकारान भरलेल्या जिवितान उजवाड पंकोवन दी म्हणून आमी मागया आनी हे आतां उतर आमी रिपीट करया Psalm 18 verse 28 18 verse परमेश्वरा 28 तुझ Lord, मुझ तुझो देव मुझो तुझ्या देव काळोखान मुझ्या उजवाड काळोखान पडताय Psalm 18 Psalm 18:28 सर्वेस्परा तुझ मुझ देव तुझ देव तुझ्या मुझ्या काळोखान उजवाड काळोखान पडताय Psalm Psalm 18:28 18:28 सर्वेस्परा तुझ मुझ देव Lord, तुझ्या देव काळोखान मुझ्या उजवाड काळोखान उजवाड पडताय पडताय जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आमच्या आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराचे संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावरी फात आमचे आणि सगळ्या संसाराचे ताकदकार बाप्पा हे बघ कृष्णाच्या बाप्पा కాబట్టి जाती जगतच मानी देवी पण आमच्या पासून सगळ्या संसाराच्या वस्तूंच्या ते आखरीच्या कणांचा साथ दिसत जाल्यार आमचे हात आमी गुब्बारे दिंबीर आमी पडी आमचे दोळे आमी दांक्या हे आखरीच्या कणांचा साबार जाणांनी पिटिशनां घाल्यान युट्यूबान साबार जाणां ह्या युट्यूबान मागणें सगळो दीस आयकतात आज प्रत्येक रितीन त्या बोंडा बसत आमी मागया लिली फुर्तादो रेचल रॉकी लिसा जुलियाना लिली जुलियट डिसोजा तिचे स्पेशल सर इंटेन्शना बसत मागया मारिया लोबो तिचे सर गरजां बसत जुलियाना मास्कारेनास तिचे सर गरजां बसत सबीना फर्नांडीस जिजू तिच्या पांयांत जे कितें दूख आसा जिजू तुज्या पांयां तळा समर्पण दिता तुझ्या दैवीक अमलीक रक्तान तें दोन नितळ कर जुलियाना मास्कारेनास तिचे सर गरजां बसत तिच्या कुटुंबा बसत जुलियाना मास्कारेनास तिचे सर कुटुंबांत आसच्या हर एका बंदखटे बसत मागया तिच्या भावा बसत तिच्या भावाच्या कुटुंबा बसत हर एका भुरग्यां बसत पवित्र आत्म्याच्या देण्यानी ती भरून दी सबीना फर्नांडीस तिच्या पुता बसत ती मागते आसा एक बरें काम जिजू ताका बेगीनच लाभून दिवन मागया
सिल्विया तिच्या सर गरजा बसोत. लॉरेन्सिया फर्नांडिस प्रत्येक रीतीन मागता तिच्या दुवे पासत एक बरें काम जेजू तांकां लाभून दिवन दी, एक बरी भलायकी. एअरलायन्सांत अंधेरीन ती कामाक ट्राय करते आसा. बेगीनच जेजूची कुशी वयतर ह्या भुरग्याक थंयसर बऱ्यांतलें बरें काम फावून दी म्हूण मागया. डियो च्या पांयां दुखितावन ती कंप्लीट रितीन जेजू ताका पांयां दुखितावन गूण करून दी म्हूण मागया. मागया ह्या लायनी रस्त्या हर एका भावा भयणीच्या गरजा पासून आज उसारणातली हर एक पिटिशन जेजू तुझ्या पांयां तळ्यार अर्पिता. लीना, मेल्विन, शरल, सोनाल, तेरेझा, शरॉन, सिरिल आणि केसी, डेरिल, इवेथ, हिल्डा, जेसिंता, जेन, अनोरा, बेनेडिक्टा, अँडी, जेनिशा, जिशल, जेम्स, सिंड्रेला, ज्युलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, लीना वास, नॅन्सी डेसा, नॅन्सी लोबो, प्रदीप मेनेजेस, प्रवीण जॉन, सोनिया, स्टीफन आणि कुटुंब, सिल्विया, एरन, सॅन्सिया, ऑस्टिन, वेरोनिका, कॅस्टेलिनो, विक्टर. प्रत्येक रीतीन मागीर आमच्या क्रायस्ता किंग प्रेयर ग्रुपाक बसत. लीडर मार्गरेट आणि हर एका कोर कमिटीन असले हर एका संध्या बसत. हे मॉर्निंग म्हणणं आसतलो वरच्या लॅन्सी रेगो आणि त्याच्या कुटुंबा बसत. आमकां देवाचे उतर विंगड चॅनलांनी मेळटा. प्रत्येक रितीन ब्रदर प्रकाश, ब्रदर एलियास, ब्रदर प्रवीण, सिस्टर सेलिना, सिस्टर डायझी, ब्रदर केविन, ब्रदर जयप्रकाश, ब्रदर दीपू, शनाया, रॉयस्टन सर्व बसत आम्ही मागया. विंगड मागण्या ग्रुपाक बसत आम्ही मागया. दैवी सुखा पळत थंयसर देऊन येऊन दी. पवित्रत्वाची सावळी सदांच त्या मागण्या ग्रुपांनी आसून दी. आमच्या DSCC पासत मागया. भगवान बापा पासत, याजकां पासत, सर कार्दिनालां पासत, धर्म भयण्या पासत जेजूची शुभवार्ता वांटून घेवच्या ह्या कामाची तांकां जैत लाभून दिवन मागया आमी उसारणातली हर एक आमच्या गरजो, सिव्हिल ID इश्यूज, डॉक्युमेंटेशन प्रोसेसिंगार होल्डर आसा जावंक पुरो, विजा इश्यू केल्या विजा मेळोंक ना, या कसले प्रॉब्लेम जाल्यार, विजा हातांत आसा पूण फेल जाल्यार, मेडिकल फेल जाल्यार, मेडिकल फिटनेसान फेल जाल्यार जेजू कडेन करपाक मागया. हे सगळी गरजो जेजूक आमी समर्पण दिवन मागया. त्या जेजूच्या कुर्सा मुळांत आमी अर्पिया. थंयसर वळोवनीच्या आमली रगत हर एकल्यांचेर कवर करून दी. हर एका कश्टात हांव जेजू निवारून दी. तांच्या कुटुंबांतले हर एका संध्या जेजू राखून व्हरून दी म्हणून मागया. आणि हे आता उत्तर आमी रिपीट करया. डिट्रॉनॉमी 31 वर्स 8. सर्वीस वर्सचे मुखल्यान आसतलो तो तुजी सवय आसतलो आणि तो तुका तुका सांडसना. डिट्रॉनॉमी 31 वर्स 8. सर्वीस वर्स तुजे मुखल्यान आसतलो तो तुजी सवय आसतलो आणि तो तुका तुका घालसना आणि तो तुका सांडसना. डिट्रॉनॉमी 31 वर्स 8. सर्वीस वर्स तुजे मुखल्यान आसतलो तो तुजे सवय आसतलो तो तुका घालसना आणि तो तुका सांडसना. सगळी सांगता जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराची सगळ्या संसाराची का करतात बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पाच आमच्या आणि सगळ्या संसाराची का करतो रे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या
अपशा हमारे पाप आमचे आणि सगळ्या संसाराचे एका रे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांचे अपशा हमारे पाप आमचे आणि सगळ्या संसाराचे एका रे बाप्पा कष्टांच्या पश्चामध्ये अपशा हमारे पाप आमचे आणि सगळ्या संसाराचे एका रे बाप्पा कठीण कष्टांच्या कष्टांचे अपशा हमारे पाप आमचे आणि सगळ्या संसाराचे एका रे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांचे अपशा हमारे पाप आमचे आणि सगळ्या संसाराचे एका रे बाप्पा ये देवा भगवंता देवा ये भगवंता बलवंता ये आम्हारा भगवंता आमचे हमारा आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराचे कापत कर ये भगवंता ये देवा ये भगवंता भगवंता देवा ये भगवंता बलवंता ये आमच्या भगवंता आणि सगळ्या महाराज आणि संसाराची सगळ्या कापत संसाराचे कर ये भगवंता देवा ये ये भगवंता भगवंता बलवंता देवा ये भगवंत बलवंता ये आमच्या आणि भगवंता सगळ्या महाराज आणि संसाराची सगळ्या कापत कर संसाराचे कर हालेलुया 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 मगळा जेजू आयसो हो दीस आम्ही तुका समर्पण दिता जेजू हालेलुया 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 आयची सातू आमच्या संगत आमका हरी एक काम मेटा मेटा तुझं जतन घे जेजू मगळा राया आमची जीवित तुका समर्पण दिता ह्या जिवितांत आमचे हरी एक कष्ट तुका समर्पण दिता मगळा जेजू आयचो हो सगळो दीस तू आमकां राखून व्हरता आसतना आम्ही हरी एक मेट तुझ्या नांवान काडून तुझे नांव आमच्या तोंडांत आसूंक तू आमकां आदार आनी कृपा दी मोरी आमची माय आमची मागणी तू तुझ्या पुताकडे दयेन तू स्वीकार कर त्या पुताच्या कानांत घालून आमच्या हर एका भुरग्यांच्या गरजां पासो तू मागून धाड म्हणून तुझ्या लागीं आमी खालती विनंती करता नमान मोरये कृपेन भरलेले समी तुझे सांगाता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू देवाच्या माये आम्हा बापयांका ती विनंती करत आणि आमच्या मरणाच्या काळी रामेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या आणि सदा सर्वता आमेन बापाचे पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे आमेन थँक्यू सिस्टर या ऐका पश्चाताप जीवित बदलाप पार्ट 6 टॉक फ्रॉम ब्रदर फ्रान्सिस लोबो 8 वरार कुवेट टायमिंग 8 o'clock इंडिया टाइम 10:30 सुरू जातले आणि UAE टाइम 9 AM हे पार्ट 6 जावन आसा हाचे पयलेचे पार्ट तुम्ही आयकोनात जाल्यार दायकन पहिले ते पार्ट ऐकयात मागीर हो पार्ट तुम्ही ऐकया आणि हे लिंक तुम्ही शेअर करा ते ऑलरेडी आमच्या प्रेयर ग्रुपांत आसा समेस्तांक आशीर्वादान भरलेलो दीस हांव मागता प्रेज द लॉर्ड थँक्यू सिस्टर 3 घंट्याचे रिकलेक्शन आणि अडोरेशन